कितें सांग मरे सारकीची चोय रे केसा अरे अरे रॉय होत रे अरे केसा मरे केसा तू हे टेन्शन सारखं मोबाईलाचे बिचल न्हू केसा बेजे सांग जाता कित्या बेजा रे अरे तू कितें रे वारे आनी कितें सगळें मरे भारी हा सगळे हा केसा प्रॉब्लेम आहा ते व्हिडिओ वायरल जाता तुझं नाही रे केसा व्हिडिओ रे अरे कोण आता कोण किडनॅपर येला आहे मरे कोण सांग सॉरी ते हा दाखल्या बरी किडनॅप होत आहे मरे सारख्या बरी हा नाही गो हुंय कळल्या अरे याचं मडगो झालं होय हा आणि तिंग किती कर्म म्हणटा तिंग झालं होय हा सगळ्या म्हणटा तिंग ती झालं होय हा कळा तुका खबर ऐकेल रे मात कित करपा रे लोकां सांगपाय ना रे लोकां सांगपा काय होय भुरग्यां सांगपा भुरग्यां ते कातरे किडनी हार्ट काळी तिकताय मी काण सारखी खबर ते होय सारखी खबर रे अरे ए राव रे भावा रे तू होत रे तू वयता चिप चालू येतं पकडते अरे बाबा चीप चालवता एकले बोंद रे आता तू का हो यांग खबर ना खबर ना ती सांगता का सांगता का? गे मामी डॅडी म्हणे चांगलं केलं सांगणे पोच तिथं आहे 2 रुपये आणि वस्त्र्याक असं चॉकलेट थांबट आहे ए मामी ऐक दुसरी वाट बाबा यांना पसऱ्याच वयता न्हू कोण मामी डॅडी सांग कळला तुका आतमध्ये कोण किडनॅपर येले हुंय त्या किडनॅप भुरग्यां सगळे काळीज बाळीज कोण होते कळला तुका तू काय होतोले त्याला मामी सांग ना कोण डॅडी सांग ना कोण भावा कोण आल्या सांग ऐकला हा चल बरं कोण सांग हा आणि तुम काय सांगता लोकांक तो ऐकाय आतमध्ये कोण किडनॅपर आयले हुंय कळला तुका गोंया तुमले भुरग्यां कितें सारकी सांबाळ तुमकां सांगता प्लीज तुम्ही भुरग्यां राखाय आणि सांभाळे आणि सांबाळाय व्हिडिओ शेअर करे